Today's subject is Geography, lesson number 2, Interior of the Earth. Before boiling, the milk was in the liquid state. दूध तापवण्यापूर्वी द्रव स्वरूपात होते. After it came to a boil, steam started coming out from it. जेव्हा ते उकळले गेले तेव्हा त्याच्यातून वाफा बाहेर पडत होत्या. After some times, a thick layer of cream developed over the milk. त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक साय किंवा एक क्रीम दिसू लागली. The temperature of the cream is lesser than the milk below. जी वरती साठलेली साय असते ना, त्याचं टेम्परेचर कमी असतं, ते आपण हाताने पटकन काढू शकतो. पण दुधाला हात लावला तर आपल्याला ते गरम लागतं, जास्त गरम लागते त्या साईपेक्षा. तर त्याचं टेम्परेचर कमी असतं दुधापेक्षा. यावरून काय म्हणता येईल? Thus, it can be implied that the creamy layer cooled faster than the milk below it. म्हणजेच काय, जी क्रीमी लेयर होती ती पटापट थंड झाली त्या दुधापेक्षा. Which remains hot and in a liquid form. मग काय आलं, ते दूध का गरम राहिलं? कारण ते लिक्विड स्वरूपात किंवा द्रव स्वरूपात होतं. A similar process occurred when the earth cooled. जेव्हा पृथ्वी थंड होण्याच्या प्रक्रियेत होती तर असंच काही तर प्रोसिजर घडलं असावं. The scientists unanimously believe that the earth was formed out of the solar system itself. Initially, earth was a gaseous hot balloon. पृथ्वीची निर्मिती आपल्या सौरमालेबरोबरच झालेली आहे. पण असं शास्त्रज्ञांचं मत आहे, सायंटिस्ट लोकांचं. आणि सुरुवातीला ही पृथ्वी काय होती, तर उष्ण आणि वायुरूप गोळ्याच्या स्वरूपात होती. इट कूल डाऊन ॲज इट रोटेटेड अराउंड इटसेल्फ. ती जशी जशी स्वतःभोवती फिरू लागली तशी तशी ती थंड होऊ लागली. द प्रोसेस ऑफ कूलिंग टूक प्लेस फ्रॉम द आउटर सरफेस टुवर्ड द अर्थ्स सेंटर. मग ही थंड होण्याची प्रक्रिया आउटर सरफेसपासून इनर पार्टपर्यंत म्हणजे सेंटरपर्यंत होत होती. ॲज अ रिझल्ट द आउटर लेयर ऑफ द अर्थ बिकम cooler and solid, but as we move from surface to the core, heat increases and at certain depth the interior of the earth is semi-liquid. मग काय झालं, बाह्य भागाचे जे थंड आणि घन स्वरूपात जे रूप प्राप्त झालं तसं ते अंतर्भागात नाही झालं. त्याच्यात अजूनही आता सुद्धा उष्णता आहे आणि भूपृष्ठाकडून गाभ्याकडे जाताना ती सतत वाढत असते. क्लस्टर करून कोरकडे जाताना सतत ती वाढत असते. आणि हे जे आहे ते जे अंतरंग आहे ते सेमी लिक्विडमध्ये आहे, म्हणजे पूर्णपणे लिक्विडही नाही आणि पूर्णपणे घनही स्वरूपात नाही, सॉलिड नाही आहे. मॅन हॅज ऑलवेज बीन इन्क्विजिटिव्ह about what lies in the interior of the earth. A direct observation of the earth's interior has not been possible as yet. म्हणजे मनुष्याला नेहमीच कुतूहल वाटलं आहे की बाबा पृथ्वीचं अंतरंग नेमकं कसं आहे, पण त्याचं डायरेक्ट निरीक्षण करणे अजूनही शक्य झालेले नाही आहे. Though various methods, the scientists have tried to estimate about the same. मग त्याच्याबद्दल काही सांगायचं असेल तर अनेक पद्धतीने अभ्यास करून झाले ते म्हणजे शास्त्रज्ञ जे आहेत, सायंटिस्ट जे आहेत ते. टू इन्फर अबाउट दिस स्टडी ऑफ द मटेरियल volcano, several earthquakes occur in various places on the earth every year. मग दरवर्षी काय होतं, पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागामध्ये काय होतात, असंख्य भूकंप होत असतात. Seismic waves are generated. These waves travel through the interior of the earth. अशावेळी जी भूकंप लहरी आहेत त्या तयार होतात
आणि ह्या भूकंप लहरी पृथ्वीच्या अंतर्गाभ्यातून काय करतात, प्रवास करतात. इंटेरियरच्या म्हणजे आतून पृथ्वीमधून प्रवास करत असतात. The study of their direction and velocity helps us to estimate about the interior of the earth. Man has also tried to dig deep boreholes in the interior to know more about the same. Can we dig deep from one side of the earth and came out from the other side? Write your imagination in the notebook and discuss it in class. असं कधी होऊ शकतं की आपण पृथ्वीच्या एका बाजूने खोलवर खणत जाऊन विरुद्ध बाजूने बाहेर येऊ, असं होऊ शकतो का, अशी कल्पना करायला सांगितलं इथे. डू यू नो आवर अर्थ वॉज फॉर्म्ड अप्रॉक्सिमेटली 4.6 बिलियन इयर्स एगो. इनिशियली द अर्थ वॉज इन गॅसियस स्टेट. मग आपल्या पृथ्वीची निर्मिती सुमारे 460 कोटी वर्षापूर्वी झाली आणि प्रथमतः ती पृथ्वी वायुरूप स्वरूपात होती. इट स्टार्टेड कूलिंग थ्रू द प्रोसेस ऑफ रेडिएशन. द अर्थ देन लिक्विफाईड. मग जेव्हा कालांतराने ती हळूहळू उत्सर्जन प्रक्रिया हळूहळू ती थंड होत गेली आणि मग त्याला द्रवरूप अवस्था प्राप्त झाली. With time, the outermost part of the earth cooled first and became solid. मग त्या कालांतराने त्याचा बाह्य भाग थंड झाला आणि त्याला घनरूप अवस्था प्राप्त झाली. This outermost layer of the earth is called the crust. Even today, outer planets of the solar system are in a gaseous state. मग हे जे पृथ्वीचा भाग आहे, बाहेरचा आउटर पार्ट आहे, त्याला भूकवच असं म्हटलं जातं. आणि हे सूर्यमालिकेतील बाह्य ग्रह अजूनही वायुरूप अवस्थेत आहेत. Carry out the following activity by dividing the students into 2 groups. Use the pictures on the back cover for references. मग खालील आपण काही कृती करायच्या सांगितलेल्या आहेत. तर विद्यार्थ्यांच्या मध्ये काय करा, गट करा असं त्यांनी सांगितलं. आणि जे पिक्चर्स आहेत खाली दिलेले ते तुम्ही रेफरन्सला घ्या. टेक अ क्ले बॉल ऑफ 3 कलर्स रेड, येलो अँड ब्ल्यू. म्हणजे त्यांनी लाल रंगाचे गोळे घ्यायला सांगितलेले आहेत मातीचे. मेक द रेड बॉल बिगर. आणि लाल रंगाचा गोळा जो आहे तो मोठा करायला सांगितलं. रोल आउट द येलो कलर बॉल. यू विल गेट अ फ्लॅट रोटी लाईक अ स्ट्रक्चर. प्लेस द रेड कलर बॉल इनसाइड द येलो one like you fill puran in the puranpoli. Give it in the shape of the sphere. पिवळ्या रंगाचा गोळा लाटून घ्या आणि त्या जसं पुरणपोळीमध्ये आपण पुरण भरतो त्याप्रमाणे त्या गोळ्यामध्ये तो त्याच्यामध्ये लाल रंगाचा गोळा भरा आणि त्याला काय करा, घनगोलाचा आकार द्या, स्पेअरचा आकार द्या, स्पेअर शेप द्या. Now roll out the blue ball and fill the yellow one in it as done earlier. Make a sphere out of this. मग काय करा, आता त्या निळ्या रंगाचा गोळा पण वाटून घ्या आणि पोळीमध्ये पिवळ्या रंगाचा गोळा भरून याचाही घनगोल तयार करा. Show the continuum in yellow on this sphere like a globe. Now your globe made from clay is ready. पृथ्वीगोलाप्रमाणे या घनगोलाही पिवळ्या रंगाने वेगवेगळे खंड दाखवा आणि तुमचा हा पृथ्वीगोल तयार झालाय. To see the interior of the earth, cut the sphere exactly in half. You can see the various layers of the colors inside like the layers of the earth's interior. Name these layers. ह्या सगळ्या गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. मग काय करेल त्यांनी सांगितलं शेवटी, तर त्या गोळ्याला अर्धा कापा आणि त्याच्यामधले जे भाग आहेत म्हणजे जे रंग आहेत त्या रंगांना ती नावं द्या, त्या थरांची नावं द्या आणि तो प्रोजेक्ट कंप्लीट करा.
Geographical explanation. While going from the Earth's surface to its core, major changes occurs in temperature and density. With respect to these two elements, the Earth interior can be divided into a following layer. मग जेव्हा आपण भूपृष्ठापासून गावाकडे आपण जातो तेव्हा आपल्याला हे दिसण्यात येतं की त्यातील तापमान जे टेम्परेचर आहे आणि त्याची डेन्सिटी जी आहे, घनता जी आहे, त्याच्यामध्ये फरक होताना दिसतो. आणि या दोन घटकांच्या जो फरक किंवा बदल होत असतो सतत तर त्यातून अनेक विभाग पडतात. तर ते द लेयर्स ऑफ द इंटिरियर ऑफ द अर्थ असं आपण म्हणू शकतो त्यांना. मग कोणते कोणते आहेत ते? तर पहिला आहे क्रस्ट म्हणजे भूकवच. दुसरा आहे मेंटल म्हणजे प्रावरण. तिसरा आहे कोर म्हणजे गाभा. आता भूकवचामध्ये दोन आहेत पार्ट, एक खंडीय कवच आणि दुसरा महासागरीय कवच. म्हणजे एक कॉन्टिनेंटल क्रस्ट आणि दुसरा आहे ओशियनिक क्रस्ट. मेंटलमध्ये काय आहे? अप्पर मेंटल, लोअर मेंटल हे दोन पार्ट्स आहेत. आणि गाभा म्हणजे कोर, ह्याच्यामध्ये आहेत आउटर कोर आणि इनर कोर. असे हे प्रत्येकाचे पार्ट बनवले. द क्रस्ट, द uppermost layer of the earth surface is in solid state and is called crust. The thickness of the crust is not the same everywhere. मग जो पृथ्वीचा जो सर्वात वरचा भाग आहे तो घनरूप आहे आणि त्याला भूकवच असं म्हटलं जातं. आणि भूकवचाची जाडी सर्वत्र सारखी नाही आहे. The thickness of the crust below the continents is from 16 to 45 km. 40 km under the mountain ranges and less than 10 km under the ocean. As we move deeper under the surface, temperature increases. After that, the rate of the increase in temperature reduced and again increases in the core. At the center of the earth, the temperature is around 5,500 degree to 6,000 degree Celsius. मग आता इथे काय त्यांनी सांगितलेलं आहे, जसं आपण डीप जातो, सरफेस सोडून खाली जातो, तेव्हा टेम्परेचर वाढत जातं. आणि ते इतकं वाढत जातं की सेंटरला पोचलो की आपल्याला जवळजवळ 5,000 ते 500 डिग्रीपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्त 6,000 डिग्रीपर्यंत आपल्याला ते टेम्परेचर मिळू शकतं. द क्रस्ट इज द थिनेस्ट ऑफ ऑल द लेयर्स वेन कम्पेअर्ड टू द मेंटल अँड द कोर. इट कॅन बी डिवायडेड इंटू 2 सब लेयर्स. भूकवच हे प्रावरण व गाभा यांच्या तुलनेत अतिशय कमी जाडीचे आहे आणि त्याचे 2 विभाग पडतात. ते 2 विभाग पाहू आपण. कॉन्टिनेंटल क्रस्ट. द कॉन्टिनेंट्स आर मेनली कंपोज्ड ऑफ सिलिका अँड ॲल्युमिनियम. बिकॉज ऑफ देअर हाय प्रपोर्शन इन दिस लेयर, द लेयर वॉज अर्लियर नोन ॲज सायल. द डेन्सिटी ऑफ द कॉन्टिनेंटल क्रस्ट इज 2.65 to 2.90 gram/cm3. The thickness of this layer is approximately 30 kilometers. Granite rocks are mainly found in this layer. मग हे जे कवच आहे, ओशियानिक कॉन्टिनेंटल क्रस्ट आहे, खंडीय कवच ज्याला आपण म्हणतो, ते कशाने बनलेलं आहे? प्रामुख्याने सिलिका आणि ॲल्युमिनियमपासून. आणि त्यामुळे ह्या थराला काय म्हटलं जायचं? सियाल म्हणजे सी फॉर सिलिका आणि अल फॉर ॲल्युमिनियम असं आपण म्हणू शकतो. SI आणि AL असं मिळून सियाल असं आपण त्याला रासायनिक शॉर्ट फॉर्म दिलेला आहे. आणि त्याची डेन्सिटी जी आहे ती किती होती? त्याची घनता किती होती? 2.65 ते
2.90 ग्रॅम घनसेमी इतकी आहे. मग त्याची थिकनेस किती होती? थिकनेस आहे जवळजवळ 30 किलोमीटर. आणि ह्यात काय आढळतात जास्त करून? द ग्रेनाइट रॉक्स आर मेनली फाउंड इन दिस लेअर. ग्रेनाइट जे खडक आहेत ग्रेनाइटचे ते जास्त करून यात आढळतात. ओशियानिक क्रस्ट. This is the second layer of the crust. It is made up of silica and magnesium. It was earlier called sima. This layer is approximately 7 to 10 km thick. The density of this layer is 2.9 gm/cm cube to 3.3 gm/cm cube. In this layer, basalt and gabbro rocks are mainly found. दुसरं आहे ओशियानिक क्रस्ट म्हणजे महासागरीय कवच. हा जो थर आहे तो दुसरा आहे आणि हा थर सिलिका आणि मॅग्नेशियम यांच्या संयोगाने बनलेला आहे. त्याला पहिल्यांदा सायमा असं नाव होतं आणि ह्याची जाडी जवळजवळ 7 ते 10 किमी आहे. याची घनता आहे 2.9 ग्रॅम घनसेमी आणि 3.3 ग्रॅम घनसेमी इतकी आहे. आणि या थरामध्ये काय जास्त करून आढळतात? बेसॉल्ट व गॅब्रो हे खडक जास्त करून आढळतात. The elements found in various layers of the earth interior. First, silicon, magnesium, nickel, ferrous म्हणजे आयर्न. तर कोणते कोणते एलिमेंट्स आपल्याला मिळतात? तर सिलिकॉन आणि ॲल्युमिनियम. सिलिकॉन आणि ॲल्युमिनियम हे आपल्याला खंडीय आहेत, जे खंडीय कवच आहेत, कॉन्टिनेंट कवच क्लस्टर आहे त्यामध्ये आपल्याला मिळतं. आणि जे ओशियानिक क्लस्टर आहे त्याच्यामध्ये सिलिकॉन आणि मॅग्नेशियम मिळतं. तुम्ही ऐकलं असेल कधी समुद्रामध्ये आपल्याला मॅग्नेटचे किंवा मॅग्नेशियमचे साठे मिळतात. तर जास्त करून ते सागरामध्ये असतं. पण ह्या दोघांना सामायिक किंवा कॉमन हा सिलिकॉन आहे. म्हणजे तो खंडीय कवचामध्ये पण आहे आणि महासागरीय कवचामध्ये पण आहे. आणि हे निकेल आणि आयर्न हे आपल्याला कुठे मिळतं? पृथ्वीच्या अंतर्भागात. यांच्या घनतेमध्ये जी विलकता आहे ती कॉन्रॅड या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली आहे आणि म्हणून त्याला त्या विलकतेला कॉन्रॅडचं नाव दिलेलं आहे. There is a discontinuity between the crust and mantle too. There is discontinuity between the crust and mantle too. The discontinuity was detected by the scientist called Mohorovičić. It has been named after him as Mohoro discontinuity. मग हे जे भूकवच आणि प्रावरण यामध्येही जी विलकता आहे ती मोहोरोव्हिसिक या शास्त्रज्ञांनी शोधून काढलेली आहे आणि म्हणून त्या विलकतेला मोहो हे नाव देण्यात आलेले आहे. There is discontinuity between the mantle and core too. It has been named after Gutenberg, a scientist who discovered it. मग जे मेंटल आहे, प्रावरण आहे आतली, आणि कोर म्हणजे अंतर्भाग आतला म्हणजे गाभा म्हणू शकतो आपण त्याला. तर ते जो कोर आहे, गाभा आहे, त्याच्यामध्ये पण विलकता आहे ती गटेनबर्ग या शास्त्रज्ञाने शोधून काढलेली आहे आणि ह्याला गटेनबर्ग विलकता असे म्हटलं जातं. Mantle. Below the crust lies the mantle. Mantle can be divided into two layers, upper and lower mantle. The upper layer is more in liquid state. Here one find magma chamber. It is through this chamber that the magma come out on the earth surface during the volcanic eruptions. मग जे हे आहे म्हणजे काय आपण म्हणू शकतो, मेंटलला प्रावरण, मराठीतनं म्हणतात त्याला प्रावरण. आणि हे जे भूकवचाखाली प्रावरणाचे थर आढळतात तर त्याच्यामध्ये 2 भाग आहेत. एक आहे उच्च प्रावरण आणि दुसरं आहे निम्न प्रावरण म्हणजे खाली. तर उच्च प्रावरण हे जास्त प्रवाही असते कारण ह्याच भागामध्ये काय असतं, मॅग्माज असतात.
आणि किंवा आपण म्हणू शकतो शिलारस असतात. आणि मग या ज्वालामुखीचा उद्रेक जेव्हा होतो तेव्हा यातनंच काय होतात, ते लावा बाहेर येतो. This layer is also known as a atmosphere. Epicenter of the deep-seated earthquakes are usually found here. Mantle begins at the depth of around 42 km from the earth's surface. मग ही भूकंपाची केंद्रे आहेत ती जास्त करून ह्याच भागात मिळतात आणि भूपृष्ठापासून ह्याची म्हणजे जवळजवळ 42 किमी खोल गेल्यानंतर प्रावरणाला सुरुवात होते. The internal energy released due to the endogenetic movement occurring in this layer is responsible for the mountain building, rifts, volcanic eruption, earthquake, etc. म्हणजे हा जे प्रावरण आहे, मेंटल आहे, त्याच्या आतमध्ये जे काही गोष्टी आहेत, जी शक्ती आहेत, त्यातनं काय होतं, भूपृष्ठावर पर्वत निर्मिती होते किंवा ज्वालामुखी किंवा भूकंप अशा गोष्टी घडतात. In this layer, it is inferred that the temperature at the depth of 2400 to 2900 km depth would be around 2200 degree Celsius to 2500 degree Celsius आहे. पण या भागात 2400 ते 2900 किमी खोलीवर तापमान 2200 डिग्री सेल्सिअस किंवा 2500 डिग्री सेल्सिअसपर्यंत असावं असं त्यांचं अनुमान आहे, असं त्यांनी अनुमान काढलेलं आहे. Here there is a sudden change in the structure and the density of a material. It is estimated that this layer extends up to a depth of 2870 km. मग आता हे जे खडकांची रचना आहे आणि घनतेमध्ये किंवा जी डेन्सिटी आहे त्याच्यामध्ये काही बदल होतो आणि ही जी प्रावरणाची खोली आहे ती 2870पर्यंत पण असली पाहिजे असं काही शास्त्रज्ञांना वाटतं. The core starts from around the depth of about 2900 km from the Earth's surface. The part of the Earth in the interior extended from the mantle up to the center of the Earth is the core. The thickness of the core is about 3471 km. These layers can be divided into outer core and inner core. आता जे भूपृष्ठ आहे त्याच्यापासून 2900 किमी खोलीच्या खाली काय होतो, गाभ्याचा भाग सुरू होतो, कोरचा. आणि प्रावरणाच्या खाली काय असतं, पृथ्वीच्या केंद्रापर्यंत तो भाग काय म्हटला जातो, गाभा म्हटला जातो. आणि गाभ्याची जाडी ही 3471 किमी आहे आणि याचे दोन भाग पडतात, एक बाह्य गाभा आणि अंतर्गाभा, आउटर कोर आणि इनर कोर. Outer core extends from the around 2900 km to 5100 km. The secondary waves cannot pass through the core. मग हा बाह्य गाभा आपण पहिला पाहू. आता बाह्य गाभा काय असतो, भूपृष्ठापासून 2900 ते 5100 किमी खोलीपर्यंत तो आढळतो आणि जे भूकंपाच्या लहरी आहेत ते ह्या गाभा क्षेत्रातनं प्रवास नाही करू शकत. दे गेट ऑब्झर्व इन दिस रिजन आणि ते काय होतात, त्या शोषल्या जातात त्या गाभ्यामध्ये. दिस हॅज लीड द सायंटिस्ट टू बिलीव्ह दॅट द कोर वुड बी अ लिक्विड ऑर अ सेमी लिक्विड इन नेचर. त्यामुळे सायंटिस्ट लोकांना असं वाटतं आहे की जो गाभा आहे तो एक तर पूर्ण द्रवरूप आहे किंवा अर्धा द्रवरूप आणि थोडा म्हणजे घनरूप आणि द्रवरूप, अर्ध द्रवरूप असं म्हणू शकतो आपण, त्या स्वरूपात असणार असं शास्त्रज्ञांना वाटतं. The primary waves travel through this layer, but their speed reduces when passing through this layer. The density of the outer core is 9.8 gm/cm cube. The temperature of the liquid outer core
is around 5000 degrees Celsius. मग हे जे भूकंपाच्या ज्या प्राथमिक लहरी असतात त्या गाभा क्षेत्रातनं प्रवास करतात, परंतु त्यांचा वेग कसा असतो? कमी असतो. आणि त्यांच्या गाभ्याची घनता किती असते? बाह्य गाभ्याची घनता 9.8 घनसेमी इतकी असते, ग्रॅम घनसेमी. आणि हे जे द्रवरूप बाह्य गाभ्याचे तापमान आहे ते जवळजवळ 5000 डिग्री सेल्सिअस इतके आहे. We have learned that the outer core of the Earth's interior is in the liquid state and the proportion of the iron is more in this layer. Vertical currents originate in this liquid layer. This is the another characteristic of this area. पृथ्वीच्या अंतरंगातील बाह्य गाभा हा द्रवरूप पदार्थाचा बनलेला असतो आणि या थरात लोह खनिजाचे प्रमाण जास्त असते. हे आपण आता शिकलोय. तर बाह्य गाभ्याच्या द्रवरूप भागामध्ये म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये ऊर्ध्वगामी प्रवाह निर्माण होतात. कुठे निर्माण होतात? तर बाह्य गाभ्याच्या द्रवरूप भागात आपल्याला काय मिळतात? वर्टिकल करंट्स मिळतात. वर्टिकल करंट्स म्हणजे ऊर्ध्वगामी प्रवाह, म्हणजे वरच्या दिशेला जे जातात, खालून वरच्या दिशेला जाणारे, जसं कारंजा आहे तसे प्रवाह. आणि हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. दिस इज द कॅरेक्टरिस्टिक ऑफ दिस एरिया. द डिफरन्स बिटवीन द टेम्परेचर ऑफ द आउटर अँड इनर कोर गिव्स राईज टू वर्टिकल करंट्स. मग जे हे बाह्य गाभा आणि अंतर्गाभामधील जे तापमानामध्ये जसा फरक होत जातो तसं तसं या प्रवाहामध्ये असे हे प्रवाह तयार होतात. आणि द अर्थ रोटेशन गिव्स देम एडी मोशन. आणि जे अर्थचं रोटेशन आहे, जे परिवलन आहे, ते त्याच्यामुळे त्या प्रवाहांना काय स्वरूप प्राप्त होतं? एडी सर्क्युलर मोशन, म्हणजे जसं आपण भोवरा फिरवतो त्याप्रमाणे त्याची गती. इन दिस स्पायरल एडीज ऑफ द लिक्विड आयन अँड thus the magnetic field is generated. मग अशा प्रकारे हे मॅग्नेटिक फील्ड जनरेट होतात या भोवऱ्यांमुळे. This magnetic field of the earth is functional even outside the earth's surface for the quite a distance. हे जे मॅग्नेटिक हे आहेत, प्रवाह आहेत, ते काय होतात? मग ते चुंबकीय क्षेत्र पृथ्वीच्या ग्रहाच्या बाहेरील बऱ्याच अंतरापर्यंत कार्यरत असते. The earth atmosphere is protected from the solar winds coming from the sun. त्यामुळे काय होतं? तर जे सूर्याची किरणं आहेत आणि किंवा सूर्याकडून येणारे सौरवात आहेत, ज्याला आपण सोलर विंड म्हणतो, सौर वारे आहेत, तर त्या पृथ्वीच्या वातावरणात त्याच्यापासून संरक्षण होते. कारण सूर्याचे जे वारे आहेत, सूर्याकडून येणारे वारे आहेत, ते खूप उष्ण असणार आणि त्याचा परिणाम होऊ शकतो पृथ्वीच्या वातावरणावर. पण ह्या सगळ्या गोष्टींचा त्यावर काय होतो? हे जे प्रवाह होतात किंवा विद्युत भोवऱ्याप्रमाणे गती होते परिवलन साधताना, तर त्या गोष्टी काय करतात? हे जे सौर वारे आहेत ते रोखतात, कारण मॅग्नेटिक फील्ड तयार झालेली असते. The magnetic field thus developed around the earth is called magnetosphere. म्हणजे अशी जी पृथ्वीच्या वर निर्माण झालेली चुंबकीय क्षेत्र आहेत, तर त्यांना चुंबकावरण असे म्हटलं जातं किंवा मॅग्नेटोस्फिअर असं म्हटलं जातं. Inner core extended from the around 5150 km to the depth of around the 6371 km Earth's center. आता अंतर्भागाबद्दल बोलू. तर ते अंतर्गाभा जो आहे, तो अंतर्गाभा भूपृष्ठाखाली सुमारे 5150 किमीपासून 6371 किमी खोलीपर्यंत किंवा पृथ्वीच्या केंद्रापर्यंत आढळतो. It is the core of the earth which is in a solid state.
The density of this sphere is around 13.3 gm/cm cube. Iron and nickel are the major elements found here. हा पृथ्वीचा गर्भ जो आहे तो केंद्रभाग असून तो घनस्थितीत आहे. कोणत्या स्थितीत आहे? घनस्थितीत. तो लिक्विडमध्ये नाही आहे. जो कोर आहे तो घनस्थितीत आहे. आणि या घनगोलाची घनता सुमारे 13.3 ग्रॅम घनसेमी इतकी आहे. आणि या थरात काय प्रामुख्याने आढळतं? तर लोह आणि निकेल ही मूलद्रव्ये आढळतात. लक्षात ठेवायचं, ह्या इनर कोरमध्ये आपल्याला लोह म्हणजे आयर्न आणि निकेल हे दोन मूलद्रव्ये मिळतात. This layer is also called nife. As the material in this layer are under the extreme pressure, the inner core is in solid state. The temperature here is almost equivalent to the surface temperature of the sun. मग हा जो गाभा आहे तो प्रचंड दबावाखाली असतो आणि त्यामुळे काय होतं, तो घनरूप आहे आणि त्याचे तापमान साधारणपणे सूर्याच्या पृष्ठीय तापमाना इतके आहे. म्हणजे जेवढं सूर्यावर तापमान आहे तितकंच तापमान तिथेही असू शकतं. The left curve is figure A, shows the velocity of the secondary S waves, while the current curve on the right shows primary waves. There are many changes occurring in the curve of the secondary waves. There are many changes occurring in the curve of the secondary waves. The curve drawn with the help of the dots shows the average velocity of the waves. The curve of the secondary waves seems to have ended around the depth of 2900 km. Changes are visible even in the curve of the primary waves. The velocity of the primary waves increase according to depth till 2900 km. The velocity of the primary waves increases according to the depth till 2900 km. The velocity of the secondary waves is around 6 to 8 km second around the boundary of the outer core, and the curve has stopped there. These waves do not enter the core. हे काय होतं, हे जे वेव्स असतात ते काय अंतर्गाभ्यात एंटर करू शकत नाहीत. At 2900 km, the velocity is around 12 km second. म्हणजे जेव्हा 2900 km खोलीवर आपण जातो तेव्हा 12 किमी प्रति सेकंद इतका तो लहरींचा वेग आहे. कोणत्या? तर प्रायमरी म्हणजे प्राथमिक वेव्ह. But when it enters the core, the velocity reduces to 8 km/s. See this as shown in the dot curve. On the basis of this curve, the scientists have inferred the densities at various depths. मग अशा प्रकारे सायंटिस्ट हे डेन्सिटीचा किती डेप्थ आहेत, किती प्रकारच्या खोली आहेत त्याचा अभ्यास करतात. The density curves of the earth interior is shown in figure B. Red curve is figure B, shows gravitational force at various depths. The gravitational force increases at certain depth from the surface and then मग हे अंगाच्या घनतेचा वक्र जो आपण काढलेला आहे आकृती आ मध्ये दिलेला आहे, तर त्या आकृतीमध्ये वेगळ्या खोलीवर गुरुत्वाबल किती आहे, ग्रॅव्हिटेशन फोर्स किती आहे, कशा प्रकारे वाढत चाललेलं आहे ते दिसतं. आणि पृष्ठापासून खोलीपर्यंत जे ग्रॅव्हिटेशन वाढत जातं त्यानंतर त्या प्रकारे त्याची खोली कमी होत जाते आणि केंद्रापाशी शून्यवत होते असं वक्रावरून दिसतं, म्हणजे त्या रेषेवरून दिसतं.